वेलकम टू द पुणेकर पॉडकास्ट, पुण्याचा आपला पॉडकास्ट. मी तुमचा होस्ट अमित. 3.86 किलोमीटर स्विमिंग, 180.25 किलोमीटर सायकलिंग, 42.2 किलोमीटर रनिंग, हे सगळे एका पाठोपाठ एक 16 तासाच्या आत पूर्ण केले तर तुम्हाला आयर्नमॅन हा किताब मिळतो. ही रेस एकदा दोनदा नव्हे तर तब्बल 29 वेळा पूर्ण करणारे कौस्तुभ राडकर आज आपल्यासोबत आहेत. गुड मॉर्निंग कौस्तुभ. Good morning. Thank you for having me. So Kaustubh, how did you start doing this? It's supposed to be one of the toughest one-day event, if not the toughest one-day event in the world. Like you said, there's a cutoff of 17 hours. Overall cutoff is 17 hours. Okay. Although there are some countries like Frankfurt race I did, there's a cutoff of 15 hours. So maximum time is 17. पण काही काही रेसेस अशा आहेत जिथे 15 तास 15.5 तास बेस्ड ऑन सिटी क्राऊड गॅदरिंग लिमिट्स द कट ऑफ्स आर डिसाइडेड. बरं. त्यात प्रत्येक ह्याला कट ऑफ आहे की स्विमिंगला 2 तास 20 मिनिटात स्विमिंग व्हायलाच पाहिजे. इफ यू कम आउट ऑफ द वॉटर इन 2 hours and 21 minutes युअर डे एंड्स. यू आर नॉट अलाउड टू गो अहेड. सायकलिंग आणि स्विमिंग 6.5 तासात व्हायला पाहिजे कंबाईंड. अँड देन यू हॅव 6 hours 6.5 hours लेफ्ट फॉर द मॅरेथॉन. सो माझी सुरुवात आधी स्विमिंगने झाली. आय वॉज फॉर्मर इंडियन नॅशनल स्विमिंग चॅम्पियन. आपण आता जिथे बसलोय तिथनं टिळक टँक बेरली 400 मीटर आहे आणि त्यावेळेला स्विमिंग ही लाईफ सेव्हिंग स्किल माझ्या मुलांना यायला पाहिजे म्हणून आई वडिलांनी मला आणि माझ्या बहिणीला घातलं होतं. देन आय स्टार्टेड बिकमिंग डिसेंट टू गुड इन स्विमिंग. मग आय रिप्रेझेंटेड पुणे, मग सबसिक्वेंटली स्कूल, महाराष्ट्र आणि मग इंडिया. तसं मला 2000 मध्ये आय गॉट रिक्रुटेड बाय डिव्हिजन 2 स्कूल इन द US टू, म्हणजे कॉलेज आपण ज्याला म्हणतो 12वी नंतर. सो मी त्यांच्यासाठी स्विमिंग पण करायचो आणि शिकायचो पण साईड बाय साईड. मग जसं माझं स्विमिंग करिअर संपलं, लक्षात आलं की फिटनेस ठेवायचा असेल तर समथिंग हॅज टू हॅपन. तेव्हा रनिंगची क्रेज मोठी होती म्हणून रनिंग चालू केलं आणि आय वॉज ऑलवेज सगळं अमेरिकेत. मग मिडल टू लॉंग डिस्टन्स स्विमर असल्यामुळे नॅचरल अट्रॅक्शन वॉज लॉंग डिस्टन्स रनिंग म्हणून मॅरेथॉन पळायला. आणि मग मॅरेथॉन पळत असताना बोल्डर कॉलोराडोमध्ये जेव्हा मला जॉब मिळाला तेव्हा लोकांनी सांगितलं की आयर्नमॅन नावाची रेस असते. तुझं स्विमिंग खूप स्ट्रॉंग आहे, ऑब्व्हियसली रनिंग इज ऑन द स्ट्रॉंगर साईड, जस्ट हॅव टू ॲड द सायकल. तेव्हा मला पहिल्यांदा कळलं 2007 एंड ऑफ 2007. आणि मग 2008 मध्ये आय डिड माय फर्स्ट आयर्नमॅन ॲज अ चॅलेंज टू माय सेल्फ की बघू काय होतंय. बरं. पण त्याच्यासाठी मग काही वेगळं ट्रेनिंग केलंस पहिल्या आयर्नमॅनच्या आधी? वेगळं ट्रेनिंग म्हणजे सगळंच नवीन होतं. म्हणजे इथनं मी कर्नाटक हायस्कूलला जायचो, म्हणजे बेरली 1 किलोमीटर, ते पण सायकल दिली होती म्हणून घेऊन जायचो, नाही तर यू कुड इझिली वॉक. सो स्विमिंगचं काय टेन्शन नव्हतं, रनिंगचं टेन्शन नव्हतं. सायकलिंग मोठं आव्हान होतं कारण कधी सायकलच केलेली नव्हती. एवढं 10 किलोमीटरच्या वर आय डोंट थिंक वी सायकल्ड ॲज किड्स. कारण पुणे वॉज स्मॉल ॲट दॅट टाइम. म्हणजे इथनं बालेवाडीला सायकलवर गेलं की घरचे चकित व्हायचे की अरे हे काय चाललंय तुमचं, दुसऱ्या गावाला गेलं. हा एक्झॅक्टली, पासपोर्ट लागतो की काय विचारायला लागायचे. सो सायकलिंग वॉज चॅलेंज. त्यातून रोड बाईक म्हणजे जी स्पेसिफिक रेसला लागणारी बाईक, त्याचं पॉस्चर आणि इम्पॉर्टंट थिंग वॉज न्यूट्रिशन. कारण पाण्यातनं बाहेर पडल्यावर यू हॅव 10-11 hours लेफ्ट ऑफ द रेस. मग काय खायला पाहिजे, कसं खायला पाहिजे. फॉर्च्युनेटली हॅड गुड फ्रेंड्स अराउंड मी ज्यांनी ही रेस बऱ्याच वेळा केली होती. सो त्यांच्याकडनंच इनपुट्स घेऊन मी पहिली रेस पूर्ण केली. पण पहिल्या प्रयत्न तुझी पहिली झाली? हा, म्हणजे दॅट वॉज फॉर्च्युनेटली अगेन राईट प्लेस राईट टाइम. कंपनी चांगली होती, ट्रेनिंग चांगलं झालं होतं. सो आय न्यू स्विमिंग आणि सायकलिंग झालं की आय विल बी थ्रू विथ द रेस, कारण माझा रन तसा स्ट्रॉंग होता. प्रॉब्लेम येतो, मेकॅनिकल इश्यू येऊ शकतो, तर सायकलला येऊ शकतो. दॅट इज आउट ऑफ युअर कंट्रोल. जसं माझ्या पहिल्या रेसमध्ये 2 पंक्चर झाले. पण अगेन प्रॅक्टिस की माझ्या फ्रेंड्सनी माझ्याकडनं तयारी करून घेतली होती की पंक्चर कसं काढायचं, त्यात कमीत कमी वेळ किती लागायला पाहिजे. बिकॉज इव्हन दॅट टाइम इज काउंटेड. असं नाही की तुम्ही थांबला की युअर टायमर स्टॉप्स. नो, युअर टायमर स्टार्ट्स वेन यू एंटर द वॉटर आणि इट स्टॉप्स वेन यू क्रॉस द फिनिश लाईन. तेवढं मला माहिती होतं की रन चालू झाला की आय कॅन वॉक, जॉग, क्रॉल, वॉट एव्हर इट इज, फिनिश द रेस. त्यामुळे तसा कधी इश्यू वाटला नाही की आज रेस होईल की नाही. आणि मग पहिली रेस झाल्यावर काय, म्हणजे ते एक अचिव्हमेंटच खूप आहे. पण पुढे मग कारण खूप लोक अशी म्हणतात की आता झालं, ही मी एक रेस अचीव्ह केली, एकदा आयर्नमॅन झालो,
पुन्हा हे सतत करायचं आणि इतरांनाही आता तू जे ट्रेनिंग देतोय, सो हाऊ डिड यू मॅनेज दॅट ट्रान्झिशन किंवा व्हॉट केप्ट यू गोईंग? सो पहिली झाली तेव्हा त्याचा युफोरिया वॉज व्हेरी हाय, राईट. देयर वॉज नो इंडियन हू हॅड डन इट ॲट दॅट टाइम. सो दॅट युफोरिया इज देअर. प्लस असं लक्षात आलं की आय कॅन प्रॉब्ली इम्प्रूव्ह, आणि सेल्फ इम्प्रुव्हमेंट फॉर मी इज व्हेरी इम्पॉर्टंट फ्रॉम अ व्हेरी यंग एज. म्हणून मग म्हटलं की 1च्या ऐवजी 5 करून बघू. 5च्या 10 झाल्या, मग 10च्या 15 झाल्या, आणि मग असं वाटलं की लेट मी ट्राय अँड स्ट्रेच इट टू 25. 25 इज अ बिग नंबर. लास्ट इयर मार्चमध्ये 2020 मार्च, जस्ट बिफोर द वर्ल्ड चेंज, माझी 25वी झाली. अँड देर वॉज अ बिग ब्रेक. ऑब्वियसली एव्हरीथिंग चेंज्ड, एव्हरीथिंग अराउंड अस चेंज, एव्हरीथिंग केम टू अ स्टँड आणि वी वर होम. प्लस एव्हरीवेअर देर वॉज जस्ट निगेटिव्हिटी. सो माझ्या ट्रेनिंग्सला मोटिवेटेड कसं ठेवायचं म्हणून मग मी इंडोर सायकलिंग सेशन्स चालू केले त्यांच्यासाठी, स्ट्रेंथ ट्रेनिंग चालू केले. आणि कळत न कळत मला त्याचा खूप फायदा झाला. बिकॉज ऑल्दो माय एज इज इन्क्रीजिंग, बॉडी नाही म्हटलं तरी वेअर अँड टेअर इज इन्क्रीजिंग. दिस इयर ॲज सून ॲज द वर्ल्ड ओपन अप, I could go and I could do 3 Ironmans in 22 days, which is unheard of. That is commendable. Even the professionals don't do it. So just shows that if you train properly for something and mentally and physically you're ready, you can achieve anything you can set your mind to. Right. But then how much is the recovery time? So after one race, after draining yourself for so long, so 16, 14, 15 hours, so how do you recover? What's the recovery phase? Do you do something different in that phase? How's it? Usually takes between 2 to 4 weeks for your body to fully recover from a race. त्यात तुम्ही सोप्या गोष्टी करता. ऍक्टिव्ह रिकव्हरी इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो युअर डुईंग इदर ऑफ द 3. मे बी युअर नॉट रनिंग, कारण की रनिंग सगळ्यात जास्त इम्पॅक्ट होतो. सो इझी सायकलिंग, इझी स्विमिंग, सम वॉक जॉग एलिमेंट, बेसिकली स्टेईंग ऍक्टिव्ह. गुड फोकस ऑन न्यूट्रिशन. न्यूट्रिशन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि माझं काय असं न्यूट्रिशन फार वेगळं नसतं, मी घरचंच शक्यतो खातो. बट जस्ट पेईंग प्रॉपर अटेन्शन. रेसच्या वेळी तुम्ही बऱ्याच सॅक्रिफायसेस करता. सो स्मॉल थिंग्स, एन्जॉय देम. मे बी एन एक्स्ट्रा आईस्क्रीम वन्स अ वीक, लिटल पीस ऑफ केक हिअर अँड देअर. आणि मग रिहॅब अँड रिकव्हरीचे आमचे टेक्निक्स असतात. सो लॉट ऑफ स्ट्रेचिंग, लॉट ऑफ योगा, फोम रोलिंग. पहिले 2 आठवडे नाही म्हटलं तरी बॉडी इज व्हेरी टेंडर टू टच, त्यामुळे मसाज इज नॉट रेकमेंडेड. पण सेकंड वीक नंतर यू कॅन टेक अ मसाज, डीप टिश्यू मसाज. सो ऑल ऑफ दिस हेल्प्स. आणि ऑल्सो टेल अस मोर अबाउट हाऊ डिड यू कम बॅक टू पुणे अँड नाव यू हॅव डेव्हलप्ड दिस स्ट्रॉंग कम्युनिटी अंडर युअर ब्रँड. So obviously being completing Ironman races, so many races obviously helps. But I think all these things were pretty new when you came back to Pune. Just tell us something about that journey. When did you come back and how many people are now training with you? So I always went with the intention to come back. 2001 I went. तेव्हा I knew I will come back at some point. Just मग बॅचलर्स झालं, मास्टर्स झालं, नोकरी मिळाली. Then I realized, okay, I want to study more in this health field. So I did MBA, PhD. I was working for a top hospital, Johns Hopkins. And I was at that stage ki I had to make a decision. Either back to India now or then stay here and settle in the US. So, and that individual choices are very important. Like many people do. I felt I have a strong community back home. All my relatives are there. All my friends are there. Why not give it a shot, right? And if things would not have worked out, माझं सगळं एज्युकेशन US मधलं. So I could have always gone back. But that was never the thought. So 2000 July I decided की I'm going to come back. आणि मी माझ्या बॉसला सांगितलं की I'm giving you 6 months notice. मी 6 months फक्त अमेरिका फिरणार आहे. I will work Monday to Friday and then weekend I'm only traveling, seeing friends in the US. That's sort of my goodbye. आणि 2013 डिसेंबरमध्ये आलो. So again, like you said, very few people even knew what an Ironman is. तेव्हा थोडं रनिंगची क्रेज पुण्या मुंबईमध्ये वाढायला लागली होती. मुंबई मॅरेथॉन वॉज टेकिंग ओव्हर. पुणे मॅरेथॉन हॅड बीन रिवाइव्ड, जे मधले 10 वर्ष केले होते. अगेन दे हॅड रिवाइव्ड इट. राईट. प्लस दॅट एक्साइटमेंट ऑफ रनिंग, सोशल मीडिया, मेडल. सो लोकांना जसं कळायला लागलं, दे स्टार्टेड अप्रोचिंग मी की कोचिंग. अँड दॅट्स हाव रॅटस्ट्रॉंग वॉज फॉर्मली लॉन्च. म्हणजे मी 2010 पासूनच कोचिंग करतोय. बट देर वॉज नो फॉर्मल, त्याला लोगो नव्हता, वेबसाईट नव्हती. इट वॉज मोर ईमेल थ्रू, एक्सेल शीट थ्रू. आता कसं माझं स्वतःचं ऍप आहे. आय एम द ओनली
person in India who Garmin has given their API. So if you have a Garmin watch, it directly syncs with my app. I get all your data wherever you are in the world. मग आता एज्युकेशन झालं त्याच्यामध्ये परत आय डिड लॉट ऑफ कोर्सेस. सो नाव आय एम फॉर्मली what you can say at the peak level where I know I can give good training. My approach is very simple. माझ्याकडे लोक आहेत जे कधी आयुष्यात 1 किलोमीटर पळाले नाही. Whereas I have people who are training for Ironman, Ultraman. I'm in charge of your workouts because I want to create a strong, healthy community. It doesn't matter what your goals are as long as you keep showing up and investing in your health. We have achieved our desired outcome. सो खूप लोक येतात ज्यांना कधीच पळायला नसतात, 5Kच पळायचं आहे. आय हॅव सम पीपल हू जॉईन स्पेसिफिकली की मला हाफ आयर्नमॅन करायचे, फुल आयर्नमॅन करायचे. इट डझंट मॅटर ॲज लॉंग एज यू आर विलिंग टू कमिट. माय डोर्स आर ओपन. ओके. पण ह्याच्यामध्ये बरेच काही असं ऐकलं की तुम्ही एका विशिष्ट एज नंतर जर ट्रेन करायला सुरुवात केली तर मे बी युअर बॉडी इज नॉट फिट आणि काही लोक ओव्हरडू करतात. वी हॅव सीन इन्सिडन्सेस पुण्यात सुद्धा आय थिंक लास्ट मंथ पण झालं. सो म्हणजे व्हॉट डू यू सजेस्ट, हे कसं अवॉइड करता येईल किंवा यात कितपत तथ्य? आता समजा एखाद्याला काय नी इंजुरी असली आणि 40 नंतर सुरुवात केलं, कधी आधी केलेलं नाही फारसं किंवा गॅप झाली आणि त्यांनी परत ट्रेन करायला सुरुवात केली, तर काय त्या माणसाने काय काळजी घ्यायला पाहिजे? सी 2 ॲस्पेक्ट्स आहेत. एक मेडिकल साईड आहे जे मेडिकल टेस्टिंग करायलाच पाहिजे. अँड आय टोल्ड दिस टू एव्हरीवन नाव की इट हॅज टू बी ॲट 35, नॉट 45, 40. जे आधी आपल्या इथे असायचं की 40-45 नंतर टेस्ट करायला लागायचे. नो, दॅट हॅज टू बी डन ॲट 35 नाव ऑन. जस्ट बिकॉज अनफॉर्च्युनेटली आपली लाईफस्टाईल चेंज झाली आहे. वी आर लिव्हिंग इन अ स्ट्रेसफुल वर्ल्ड. आवर इटिंग हॅबिट्स हॅव चेंज, आवर ड्रिंकिंग हॅबिट्स हॅव चेंज, सगळंच बदललं, स्लीपिंग हॅबिट्स हॅव चेंज. आणि सो त्याचा इम्पॅक्ट शरीरावर येणारच 100%. सो डू बेसिक टेस्टिंग, ECG, 2D echo, बेसिक लॅब्स. इंटरनल तुमचं काय आहे ते बघायला. एक्सटर्नली आय से की इफ यू हॅव एन इंजुरी ऑब्वियसली कन्सल्ट द राईट पर्सन, म्हणजे बेस्ड ऑन वॉट इंजुरी इट इज. पण साइन अप विथ अ कोच बिकॉज द कोच विल मेक यू अकाउंटेबल. चांगला कोच असेल तर ही विल ऑल्सो टेल यू नो, अँड विच इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट की या आय अंडरस्टँड यू हॅव दिस गोल पण वी वॉन्ट टू मेक इट सस्टेनेबल ऑल्सो. अँड आय थिंक पीपल मेक is that they want to achieve a marathon in 4 months, 6 months, and that's where they run into trouble. म्हणजे ओव्हरडू केलं तर करेक्ट हे होऊ शकतं. तर नॅचरली कुठेतरी ताण येणारच आहे ना. इट्स लाईक अ इलास्टिक रबर बँड, राईट? इफ युअर गोइंग टू पुल एव्हरीवेअर, कुठेतरी लेट्स गो अँड अनफॉर्च्युनेटली देन इट लेट्स गो ऑन युअर हेल्थ. राईट. म्हणजे इंजुरी इज अ फर्स्ट साईन की समथिंग इज गोइंग रॉंग. बरोबर. आणि तू मगाशी डेटा म्हटलंस, तू डेटा किती याच्यात तुला हेल्प करतो? म्हणजे आता एखादा माणूस आहे त्याचा समजा बेसिक चेकअप्स किंवा काहीतरी झाले, सो बिफोर starting a training program for someone with some injury or some maybe medical issue, थोडासा काहीतरी हार्टचे पॅरामीटर्स इरेग्युलर असले, ब्लड इश्यू, तर डू यू टेक दॅट इन टू कन्सिडरेशन तुझा प्रोग्राम करताना? कसं म्हणजे ते कसं? किंवा वी डू बोथ डेटा इन टर्म्स ऑफ मेडिकल डेटा आणि ती बेसलाईन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. माझ्याकडे आहेत डायबिटिक लोक जे हू आर सक्सेसफुली रनिंग मॅरेथॉन्स, बट वी कीप अ व्हेरी क्लोज आय ऑन वॉट दे ईट, हाऊ मच दे ईट एज वेल. Nutrition is a big aspect. And monitoring sugar during workouts, after workouts. Majority data is heart rate data. Any smartwatch now gives how strenuous is the workout, how fast are you recovering. Currently, that data is very, very important. And unfortunately, heart related cases होऊन आपल्या इथे अवतीभोवती लोकांना त्रास होतो. बरोबर. So that data is important, but you also have to be careful with that data, right? So a lot of times I tell my trainees की अरे बघूच नको वॉच कडे, just run by feel. ते बघून पण टेन्शन येतं कधी-कधी. And then naturally family also starts questioning की का असं वाचतोय व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरनं एवढे फॉरवर्ड्स येतात, should you be doing this that. त्यामुळे somewhere getting people away from that continuous monitoring of data is also very important. Because you can have the best coach, you can have the best smartwatch, but what you feel inside only that person knows, and that is very very important. So your self belief आणि ती शिस्त ट्रेनिंग मध्ये अंडरस्टँडिंग की आज माझी झोप झालेली नाही, ओके आय नीड टू बॅक ऑफ. The coach will understand, a good coach will understand. Or some days you feel good, then you go for a little extra speed or whatever that is. सो तुझं आता 29 रेसेस झाल्या, 29 रेसेस. व्हॉट्स युअर टार्गेट
मागे म्हणजे तू अवकाशी म्हटलंस 25 करू असं ठरवलं होतं, पण त्याच्यानंतर आता 4 केल्यास. सो का असं काही टार्गेट सेटच केलं नाहीस? होतील तितक्या होतील, किंवा कसं, हाऊ डू यू गो अबाउट इट? Yeah, I have not really set a target right now. Currently, it's just go by the flow. My major target was 25, so I've achieved that. आता every number is a bonus as long as you're having fun. Fortunately, कुठली रेस असले तर माझे ट्रेनिंग असतात, so I can always stick with them and decide which race I want to do in the future. So training is also taken care of. But as such, no target in head, no number in head. जस्ट टू नो की वर्ल्ड रेकॉर्ड काय आहे हा, म्हणजे याच्यातलं Someone has कोणाचं आणि done कोणाचं? 100. Someone has done 100. 100 आहे. Yeah, 50 केलेले खूप कमी लोक आहेत. ओ माय गॉड. I mean, there's less than 5 people who have done 50, but there's 2 people. One person has done 87 or 88 and one has done 100. वाव. So, started very young. मस्ट बी व्हेरी फिट. Yeah, consistent, again, right places. युरोपमध्ये राहत असेल तर access is easy to do races, 2-3 races. आपल्यासारखं नाही. उठून ट्रॅव्हल, इट्स नॉट पॉसिबल टू गो अवे फॉर 5-6 weeks. आय नो सगळंच, आणि आपलं करन्सी रेट Yeah. सगळंच तो वेगळाच, ते वेगळंच डायनामिक्स आहे सगळं. Yeah. पण इंडियात होईल तुला काय वाटतं? तू आर यू प्लॅनिंग टू डू अन आयर्नमॅन इंडिया किंवा हाफ ऑर्गनाइज आयर्नमॅन झाली होती 2019 मध्ये, अँड देन अनफॉर्च्युनेटली whoever they gave the franchisee to has not been able to convert it. So we are hopeful Ironman realizes that the market is huge, and if one person cannot do it, they should give it to people who are based in India. And who know the field, man. And who know the field, who are based in India. We have the right connect, we have the right contacts to make it happen. Okay, so in the last segment of our podcast, we'll do some quick fire questions. Yeah. Your favorite sport other than this, triathlon? Triathlon se Tennis. 3 sono. Tennis? Favorite tennis player? Federer? Federer. Nadal is close enough, but Federer, yeah. Do you watch movies? Yes. And favorite Hindi, English, which kind of movies? And your favorite actor? I don't really have a favorite actor. मी हिंदी आत्ता परवा तो भुज पाहिला. All my movies are when I'm working out. It's a great way to watch something. Akshay Kumar so is you pretty good. optimize your time even? Yeah. Okay. Akshay Kumar is, I would say, does quality movies. पुण्यातली फेवरेट जागा? Pune 4. I mean, anywhere I don't need to carry my passport to travel outside. I think Deccan Gymkhana, because this is just home. For many of us. Yeah. पुणे म्हणजे आतापर्यंतचा तुझा जो प्रवास झाला त्याच्यात काय वेगळं करता आलं असतं असं तुला वाटतंय? म्हणजे जस्ट अ क्विक मे बी फ्रॉम युअर लर्निंग्स. I think growing up nutrition वर फोकस नव्हता and strength training वर फोकस नव्हता, because there was just no Google. एवढे बाहेरचे शिकलेले लोक, मे बी दे वर इन इंडिया, व्हेरी फ्यू, ॲक्सेस नव्हता. सो वन थिंग आय वुड डेफिनेटली चेंज इज क्वालिटी न्यूट्रिशन फ्रॉम अ व्हेरी यंग एज. So keto or no keto? Again, that's a rapid fire. No keto, no diets. If you have to cut out a food group, you better be damn allergic to that food group. Otherwise, it just everything can be managed. Obviously, if you have an allergy where you need to cut something out or add a supplement, that's the only time a medical professional should advise. But no keto, no low carb, high fat, none of the yo-yo diets. Sensibility. Yeah, moderation is the key. I believe, eat everything, enjoy everything, but just watch how much you eat. Right. Okay, thank you, Kaustubh, for such wonderful insights, and I hope many listeners will join you as a coach, and maybe we will have more Ironmen in Pune. Yeah, my target was 100 by 2020, so we achieved that. That's great. In 21, obviously, last year everything shut. But I'm given by 2030 at least 500 Indians should do a full Ironman with me. So if anyone wants to join, feel free to reach out. Either on Facebook, Radstone Coaching, or Instagram, either my personal handle, Radkar82, or Radstone Coaching. Thank you. Yes, thank you very much.